ऑनलाईन होत असलेल्या परीक्षा यंदा प्रथमच ऑफलाईन आणि बहुपर्यायी पद्धतीने होत आहेत. यातच विद्यार्थ्यांना थेट गुरुजीच उत्तर सांगत असल्याने सुमारे 70 विद्यार्थ्यांनी गुरुजींनी सांगितलेले पर्याय निवडल्याने नापास होण्याची नामुष्की विद्यार्थ्यांवर आली आहे. शहरातील एका महाविद्यालयातील इंग्रजीच्या शिक्षकांनी सांगितलेल्या चुकीच्या उत्तरांवर विश्वास ठेवल्याने नापास होण्याची नामुष्की आली आहे. बीएच्या 6 सेमिस्टरमधील अनिवार्य इंग्रजी विषयाच्या प्रश्नपत्रिकेतील प्रश्नांची चुकीची उत्तरे सांगितल्याने हा प्रकार घडला आणि विद्यार्थ्यांना शिक्षकांच्या मदतीने उत्तरे सोडवणे चांगलेच महागात पडले. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठात उन्हाळी परीक्षेवेळी हे प्रकरण घडले. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार शहरातील एका विद्यार्थ्यालयाच्या 17 विद्यार्थ्यांनी 6व्या सेमिस्टरमध्ये इंग्रजी विषयात उत्तीर्ण होण्यासाठी कॉलेजच्या शिक्षकांची मदत घेतली. या शिक्षकाने परीक्षावेळी विद्यार्थ्यांना प्रश्नांची उत्तरे सांगितली होती. प्रश्नपत्रिका बहुपर्यायी होती. पेपर झाल्यानंतर आपण यावेळी हमखास चांगल्या गुणांनी उत्तीर्ण होऊ असा विश्वास विद्यार्थ्यांना होता. मात्र त्यांचा आनंद दुसऱ्याच दिवशी दुःखात बदलला. शिक्षकांनी सांगितलेली सर्व उत्तरे चुकीची असल्याने विद्यार्थ्यांच्या लक्षात आले. विद्यापीठाच्या उत्तरपत्रिकेनुसार महाविद्यालयाचे सर्व विद्यार्थी अनुत्तीर्ण ठरले. महाविद्यालयाने विद्यापीठाच्या उत्तरपत्रिकेबाबत तक्रार केल्यानंतर गंभीर प्रकरण उजेडात आले. चौकशीमध्ये विद्यापीठाने पाठवलेली उत्तरपत्रिका बरोबर असल्याचे लक्षात आले. याबाबत विद्यापीठाच्या परित्रा विभागाशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला असता त्यांनी हे प्रकरण परीक्षेच्या गोपनीयतेशी जुळले असल्याने प्रतिक्रिया देण्यास नकार दिला. बाय. सब जानना चाहते हैं मेरा फेवरेट कलर, मेरा फेवरेट डेस्टिनेशन, मेरी फेवरेट डिश. पर कोई ये नहीं पूछता कि फेवरेट डिश मैं बनाती कैसे हूँ. अरे यार, जिसे टेस्टी खाना पसंद है वो अच्छे टेस्ट तक पहुँच ही जाता है. सुरुचि मसाले. खाने में हो रुचि तो घर लाइए सुरुचि.